कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. आत आयचे खबरो. कारवारच्या अस्नोटी श्री क्षेत्र कृष्णापुरात रंगलो सीझन 3 यशस्वी चिखल कालो. कारवारच्या अस्नोटी कोळगे श्री क्षेत्र कृष्णापूर हांगा प्रति वर्सा प्रमाणे या वर्साक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळ सदाशिवगड हे बी आयोजित केल्लो सीझन 3 चिखल कालो म्हटल्यार चिखलात राजू ओडची सर्त आयतवार 20 जुलै 2025 दिसा यशस्वी रितीन पार पाडली. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री दिनकर साळुंके हॉटेल प्रीमियर उद्योगी आणि श्री विठोबा रखुमाई देवस्थानचे पुजारी दीपक बाबा आणि गुणाजी बाबा हजर आशिल्ले. या सर्तीत सगळे 12 पंगडांत भाग घेऊन अंतिम फेरीत माजाळीचे फिशरमॅन बॉयज आणि जय मारुती टीम मुदगाव हे भितर रोमांचकारी लढत जावन तितूंत माजाळीचे फिशरमॅन बॉयज विजेते झाले. विजेत्याक 30,000 रुपये नगद आणि ट्रॉफी, उपविजेत्याक 15,000 रुपये नगद आणि ट्रॉफी प्रदान केली. या कार्यक्रमाक वीक्षकांत प्रतिवर्षाप्रमाणे गर्दी केली. प्रतिवर्षाक जावच्या या चिखलकाल्याचे आयोजक छत्रपती शिवाजी महाराज मित्र मंडळाचे सार्वजनिकान कौतुक केले. पयसल्या टीमीन भाग घेऊन हो चिखल कालो यशस्वी करूक सहकार्य केल्ल्या सगळ्या टीमीले, वीक्षकाले तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या चिखल काल्याक सहकार्य केल्ल्या सगळ्याले आयोजकान आभार व्यक्त केला. जोर लगा रहे हैं, खींच रहे हैं. इस वक्त देखते हैं खींच के लेते नहीं गड़िया जो खींच यहाँ पर हो रहे हैं. देखते हैं किस बगल में जाती है रस्सी. खींचते हुए इस वक्त दूसरे और इस एक मिनिट कारवार दैवज्ञ ब्राह्मण महिला संघाच्या नूतन अध्यक्षपदार सौ आनंदी उल्हास रायकर हेमगेली निवड. शुक्रवार 19 जुलै 2025 दिसा कारवार दैवज्ञ ब्राह्मण महिला संघाची सभा कारवारच्या दैवज्ञ भवनात संघाची नूतन अध्यक्ष आणि पदाधिकाऱ्याची निवड झाली आणि या महिला संघाच्या 5व्या अध्यक्षपदाचेर सौ आनंदी उल्हास रायकर हेमगेली निवड जावन पुढल्या 1 वर्ष कालावधीची अध्यक्षपदाची सूत्रा तेवी ताब्यात घेतली. 21 जुलै 1996 दिसा नंदनगद्दा हांगा कैलासवासी डॉक्टर चंदू पावसकर आणि डॉक्टर सुजाता पावसकर हेमी स्थापन केल्लो हो महिला संघ 29 वर्षांच्यान आजपर्यंत सुव्यवस्थित चलतेर आसून संघातर्फे बरेच समाजसेवेचे आयोजन करते येयला. आज जाल्ल्या बसकेत नूतन कमिटीच्या पदाची वळेरी अशी: अध्यक्ष सौ
आनंदी उल्हास रायकर, उपाध्यक्ष सौ शिवानी प्रसन्ना रेवणकर आणि सौ निकिता नागेंद्र कोलवेकर, सेक्रेटरी सौ ज्योती उदय पावसकर, जोड सेक्रेटरी सौ रेखा गोपीचंद्र वेर्णेकर, खजांची दीपा गणपती अणवेकर, जोड खजांची सौ संगीता संतोष रेवणकर, ऑर्गनायझर सेक्रेटरी सौ साधना सुदर्शन वेर्णेकर, जोड ऑर्गनायझर सेक्रेटरी सौ रेश्मा रोशन कोलवेकर, संघाचे डायरेक्टर सौ प्रमिला जयंत बायकेरीकर, सौ रेश्मा गजानन वेर्णेकर, सौ मंजुळा प्रकाश अणवेकर, सौ सीमा संतोष कुडतरकर, सौ वीणा विवेकानंद वेर्णेकर, सौ शुभांगी मंजुनाथ शिरोडकर, सौ मीना रामदास वेर्णेकर अशी 16 जणांची निवड झाली असून या कार्यक्रमात सौ दीपा नेतलकर, सौ गीता गणपती रेवणकर आणि विमल रेवणकर हेमगेलो सन्मान केलो. हेच बरोबर आजपर्यंतच्या संघाचे माजी अध्यक्ष कैलासवासी मित्रा, हेजी नंतरचे अध्यक्ष सौ दयना निलावर, सौ गीता सावकार, सौ वर्षा रेवणकर आणि नूतन अध्यक्ष सौ आनंदी उल्हास रायकर हेमगेलो सन्मान केलो. या सोहळ्याक सुमार 80 ते 90 नामांकित महिला उपस्थित आशिल्ली. सन्मान स्वीकारण नूतन अध्यक्ष आनंदी उल्हास रायकर हेमी सांगले की ज्या विश्वासान आपल्याक अध्यक्षपद दिला त्या विश्वासाक आपण तळ वचू दिना. आपल्या पदाधिकारीचेर विश्वास आसा. आपल्या अध्यक्ष अवधीत समाजा खातीर योग्य ती सेवा करतले असे आश्वासन दिले. कारवार तालुक्याच्या मराठी रंगभूमी नाट्य कलाकाराली नूतन संघाची स्थापना. कारवार तालुक्याच्या सदाशिवगडच्या साई प्रेम सभागृहात आयतवार 20 जुलै 2025 दिसा तालुक्याच्या मराठी रंगभूमी नाट्य कलाकाराली बैठक आयोजित करून मराठी रंगभूमी नाट्य कलाकार संघाची स्थापना केली. सुरुवातेक उपस्थित नाट्य कलाकाराले स्वागत करून नंतर दिवली पेटवून मुखेल पावणे म्हण सदाशिवगडचे प्रसिद्ध हार्मोनियम वादक तसेच कीर्तनकार श्री दिनेश गडकर हेमी उद्घाटन केले. उद्योजक श्री राजेश राणे हेमी या वेळार हजर आशिल्ले वेदिकेचेर. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री दिनेश गडकर हेमी कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार नूतन संघाची पदाधिकारी निवडले. अध्यक्षपदार श्री श्रीनिवास सावंत, उपाध्यक्ष सुभाष पेडणेकर, सचिव देवीदास नाईक, उपसचिव दीपक नाईक, खजिनदार साईनाथ मेत्री तर उपखजिनदार गोपीचंद पडवळकर हेमगेली सर्वसंमतीन संघाच्या कार्यकारी पदार निवड झाली आणि इतर 9 सदस्यांनी मेळून सगळे 15 जणांनी निवड करून संघाची स्थापना झाली. या वेळार संघावतीन आनंदू नाईक नंदनगद्दा, सुभाष पेडणेकर सदाशिवगड, प्रशांत बानावळी मुडगेरी, प्रसाद मडकईकर सदाशिवगड, डॉक्टर प्रज्योत महाले अस्तोटी आणि गजानन शेटकर कळसगिरी हेमगेलो सत्कार केलो. मानेस्तान आपापले उलोवप केले. या वेळार कारवार तालुक्याचे शेकडो नाट्य कलाकार हजर आशिल्ले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीनिवास सावंत यांनी केले. या कार्यक्रमात खास काराओके म्युझिक सिस्टमाचेर कलाकारान गायले. उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था आशिल्ली. अखेर उपस्थिताले आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. नाट्य कलाकारांनी संघटना करची काळाची गरज आशिल्ली. संघटना जाल्ल्यान नाट्य क्षेत्रात नाट्य कलाकारा भितर समाधानाचे वातावरण झाला. ही अभिमानाची गजाल. सगळ्या नाट्य कलाकारांन या संघाक शुभेच्छा व्यक्त केला. अंकोला अकसूर पुलावयल्यान खाजगी प्रवासी बस उदकात पडली. एकाला मृत्यू तर बरेच जण जखमी. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुका अकसूर ग्रामाच्या राष्ट्रीय महामार्ग 63 सकाळपराक अंकोला मार्गान मंगळुरूची नवदुर्गा नावाची खाजगी प्रवासी स्लीपर बस चालकालो ताबो चुकून एक पुलावयल्यान सकल पडिल्ल्यान बरेच जणांक गंभीर जखम जाल्ले असून एकट्याले मरण जाल्ली घटना घडली. क्रेन मार्फत मृतदेह वयर काढलो. बसात सगळे 18 प्रवासी आशिल्ल्याची बातमी आसा. जखमीक आस्पत्रेत दाखल केला. सकाळपराक घडिल्ल्या या घटनेन लोकां भितर भय पातळ्ळा. या दुर्घटनेचे नक्की कारण कळून येयले ना. पुढे तपास पोलीस करतात. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.